नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आपल्याला एक्सेल फाईल बनवायची असते आणि जर एखादी PDF असेल आणि त्या PDFची जर आपल्याला एक्सेल फाईल बनवायची आहे तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ते PDFची एक्सेल फाईल बनवू शकतो। एकदम सोप्या पद्धतीने कशा प्रकारे बनवायची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आणि क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तिथं आपल्याला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे। ती लिंक आपण इथं पेस्ट करायची आणि ती लिंक आपण इथं ओपन करायची। ओपन केल्यानंतर आपल्याला ते pdf2go.com अशा प्रकारचं एक वेबसाईट आहे। ती वेबसाईट आपली इथं ओपन होते आणि त्यामध्ये आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने PDFचं एक्सेलमध्ये कन्वर्ट आपल्याला करता येते। तर बघा, आता आपल्याला इथं वरच्या साईडला लॉग इन साइन अप असे दोन ऑप्शन येतात। आपण लॉग इनसुद्धा करू शकतो, साइन अप करू शकतो आणि ते न करतासुद्धा आपण ही वेबसाईट वापरू शकतो। तर आपण लॉग इन साइन अप काही करू नये, डायरेक्टच आपण वापरू। तर बघा, आता आपल्याला इथं ड्रॉप फाईल्स हिअर चूज अ फाईल इथं आपल्याला फाईल सिलेक्ट करायची आहे। म्हणजे आपल्याला ज्या PDFची आपल्याला एक्सेल शीट बनवायची आहे ती PDF आपण सर्वप्रथम घ्यायची आपल्या मोबाईलमधून। आपल्याला जी हवी ती PDF आपण आता आपल्या गॅलरीमधून आपण सिलेक्ट करू। म्हणजे आपल्याला जी PDFची एक्सेल बनायची आहे ती PDF आपल्याला इथं घेता येईल। तर बघा, आता मी हे एक PDF घेतो। या PDFपासून मला एक्सेल फाईल बनवायची आहे। तर बघा, आता आपण PDF घेतलेली आहे। आता आपली PDF जी आहे ती PDF इथं कन्वर्ट होते। तर आपल्याला खाली बघा, आता आपल्याला कन्वर्ट PDF फाईलचे आपल्याला दोन ऑप्शन येतात इथं। एक इथे आपल्याला मायक्रोसॉफ्ट एक्सेल आणि दुसरं इथे एक्सेल 2003। तर आपण मायक्रोसॉफ्ट एक्सेलवरच राहू द्यायचं आणि त्यानंतर आपण इथं कन्वर्ट विथ OCR सुद्धा येते आपल्याला आणि आपल्याला स्टार्ट ऑप्शन येते। तर आपण कन्वर्ट इथं OCR करू शकतो किंवा कन्वर्टवरच राहू द्यायचं आणि सरळ या स्टार्टवर आपण क्लिक करायचं। म्हणजे आपली जी फाईल आहे तिचं कन्वर्ट व्हायला सुरुवात होते इथं। तर बघा, आता आपली फाईल कन्वर्ट होत आहे। कन्वर्ट व्हायला थोडा वेळ लागेल। तर बघा, सक्सेस वी कन्वर्ट युअर फाईल म्हणजे आपली फाईल कन्वर्ट झालेली आहे। आणि आता इथं आपल्याला बघा डाउनलोड आणि क्लाउड ऑप्शन अपलोड असे दोन ऑप्शन येतात। तर आपण सरळ त्यानंतर आपल्याला डाउनलोड झिप फाईलमध्ये सुद्धा कन्वर्ट होते। तर आपण या डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करायचं आणि डाउनलोडवर आपण क्लिक केलं तर आपली जी फाईल आहे ती एक्सेलमध्ये डाउनलोड होते। तर बघा, आता आपण ओपन करून बघू आपली फाईल एक्सेलमध्ये डाउनलोड झालेली आहे। बघा, टेबल 1 टेबल शीट 1 हे बघा आपली फाईल एक्सेलमध्ये कन्वर्ट झालेली आहे। आपण जी फाईल एडिट केली ती फाईल बघा आपली एक्सेलमध्ये कन्वर्ट झाली आहे। तर अशा प्रकारे आपण कुठली PDF आहे ती PDF जर कन्वर्ट करायची असेल तर एक्सेलमध्ये आपण कन्वर्ट करू शकतो या ऑनलाईन लिंकचा वापर करून। व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।